ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ कणकवली. संपर्क 72 64 82 42 43. राज्याच्या राजकारणातल्या नाट्यमय घडामोडी आणि शिवसेनेतल्या ऐतिहासिक बंडानंतर ठाकरे आणि शिंदे यांच्यात तणाव निर्माण झाल्याचं चित्र समोर आहे. अशातच आता हे दोघेही एकमेकांना भेटणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. याचं कारण म्हणजे दीपाली सय्यद यांनी केलेलं एक ट्विट आणि त्यांनी दोघांच्याही भेटी घेणं. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकमेकांना भेटणार असल्याचे संकेत देणारं ट्विट शिवसेना नेत्या दीपाली सय्यद यांनी केलंय. या भेटीसाठी मध्यस्थी केल्याबद्दल त्यांनी भाजपचे आभार देखील मानले आहेत. सय्यद आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, येत्या 2 दिवसात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करून पहिल्यांदा चर्चा करायला एकत्र येणार हे समजल्यावर खूप बरं वाटलं. शिंदे साहेबांनी शिवसैनिकांची तळमळ समजली आणि उद्धव साहेबांनी कुटुंब प्रमुखाची भूमिका मोठ्या मनानं निभावली हे स्पष्ट झाले. या मध्यस्थीकरता भाजप नेत्यांनी मदत केली आहे, याबाबत धन्यवाद. चर्चेच्या ठिकाणाची प्रतीक्षा असेल. दीपाली सय्यद यांनी दोन्ही गटात मध्यस्थीसाठी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघांची भेट घेतली होती. तसंच दोघांची भेट घडावी अशी इच्छा या आधीही बोलून दाखवली होती. उद्धव साहेबांनी आमदारांसाठी मातोश्रीचे दरवाजे नेहमीच उघडे ठेवले असून एकनाथ शिंदे यांच्या वतीनं प्रवक्ते आणि आमदारांनी उद्धव साहेबांशी चर्चा करण्याची विनंती केली आहे. ही सर्व घटना शिवसेनेचा भाजपावर असलेल्या हिंदुत्वाच्या विश्वासामुळे घडली असून भाजपानं मोठ्या मनानं मध्यस्थी करावी असंही त्यांनी आपल्या एका ट्विटमध्ये म्हटलं होतं. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.